मित्रांनो, आज आपण AutoCAD मध्ये ड्रॉ आणि मॉडिफाय कमांड पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण लाईन कमांडचा वापर कसा करतात हे पाहूया. तर मी सुरुवातीला लाईन कमांडवर सिलेक्ट करून लाईन ड्रॉ करणार आहे. तर फर्स्ट पॉइंट मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट मी सिलेक्ट करत आहे. त्या अगोदर मी F8 बटन प्रेस करतो, त्यामुळे तुमच्या लाईनचे मूवमेंट हे हॉरिझॉन्टल आणि वर्टिकल. तर मी सेकंड पॉइंट स्पेसिफाय करत आहे इथे. तर त्यानंतर एस्केप बटन प्रेस करा. तर अशा प्रकारे लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर पॉलीलाईनचा यूज करत असताना सेम फर्स्ट पॉइंट सिलेक्ट करा, त्यानंतर सेकंड पॉइंट, आणि सपोज तुम्हाला त्यामध्ये आर्क काढायचा असेल त्यावेळेस पॉइंट सिलेक्ट करा. F8 ऑफ केलेला आहे मी, आणि अशा प्रकारे आर्क तयार होत आहे. तर हे पॉलीलाईनचा यूज करून मी अशी लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर आपण सर्कल ड्रॉ करणार आहे. सर्कल ड्रॉ करत असताना आपल्याला एक सेंटर पॉइंट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण आर्क कमांड पाहणार आहोत. आर्क कमांड पाहत असताना आपण सुरुवातीला सेंटर सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर सेकंड पॉइंट ऑफ आर्क आपण प्रेस करणार आहोत. F8 परत ऑन करत आहे. ऑर्थो ऑन केलेले आहे. ऑर्थो ऑन करण्यासाठी तुमच्याकडे एक शॉर्टकट की आहे, ते म्हणजे F8. F8 प्रेस जर केलात तर ऑर्थो ऑन होईल, किंवा दुसरा एक पर्याय आहे तुमच्याकडे या ठिकाणी ऑर्थो मोड ऑन किंवा ऑफ. ऑर्थो मोड ऑन असेल तर तुमची लाईन ही हॉरिझॉन्टल किंवा वर्टिकल डायरेक्शनमध्ये मूव्ह होते, अदरवाईज ते मूव्ह होत नाही. त्यासाठी आपण ऑर्थो ऑन करत असतो. तर अशा पद्धतीने आपण आर्क ड्रॉ केलेला आहे. आता आपण पाहणार आहोत रेक्टँगल. रेक्टँगल फर्स्ट कॉर्नर पॉइंट सिलेक्ट करतो, त्यानंतर अदर कॉर्नर पॉइंट सिलेक्ट करतो. तर अशा प्रकारे आपण रेक्टँगल. आता आपण पाहणार आहोत इलिप्स. इलिप्ससाठी आपण सुरुवातीला सेंटर पॉइंट सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपण अदर ॲक्सिस पॉइंटचा डिस्टन्स सिलेक्ट करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला इलिप्स मिळेल. आता आपण काय पाहणार आहोत मित्रांनो, हॅचिंग. हॅचिंग पाहत असताना सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, ज्या ठिकाणी हॅचिंग करायचे आहे त्याची बाउंड्री सिलेक्ट करून घ्यावी लागेल. मग मी सुरुवातीला काय करतो, सिलेक्ट बाउंड्री ऑब्जेक्ट्सवर क्लिक करून मी ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. त्यानंतर हॅचचे पॅटर्न आपल्याला जे रिक्वायर्ड आहेत ते सिलेक्ट करूया. मी हेक्स सिलेक्ट करतो. त्यानंतर त्याची स्केल काय केलेली आहे, वाढवलेली आहे. तर आपल्याला हा हॅचिंग पॅटर्न दिसून येतो. जर सपोज आपल्याला हा हॅचिंग पॅटर्न जर चेंज करायचा असेल, पिक पॉइंट्स सिलेक्ट करा, यावरती क्लिक करा, एंटर. जो कोणता हॅच पॅटर्न पाहिजे आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता.
सुरुवातीला आपण हॅचवरती क्लिक केलं, परत आपण सुरुवातीला परत एक वेळेस सांगतो. आता आपण रेक्टँगलवरती बाउंड्री सिलेक्ट करा. त्यानंतर हॅचिंग पॅटर्न तुमचा जो काही आहे तो सिलेक्ट करा. एंटर. स्केल आपण कमी करून घेऊया. स्केल वाढवावी लागेल आपल्याला. तर हा झाला आपला हॅचिंग. अशा प्रकारे आपण हॅचिंग करू शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत हॅचिंग झाल्यानंतर आपण पाहणार आहोत मूव्ह कमांड. मूव्ह कमांड पाहण्यापूर्वी आपण मी एक सर्कल ड्रॉ करतो. त्यानंतर मूव्ह कमांड सिलेक्ट करू. ऑब्जेक्ट सिलेक्ट केलं, एंटर प्रेस केलं. त्यानंतर या सेंटरपासून आपल्याला ड्रॉ केलेलं सर्कल मूव्ह करायचे. तर अशा प्रकारे आपण मूव्ह कमांडचा यूज करून ऑब्जेक्ट मूव्ह करू शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत कॉपी कमांड. तर मी कॉपी कमांडचा वापर करून सुरुवातीला ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. त्यानंतर एंटर प्रेस करून हा सेंटर पॉईंट सिलेक्ट केलेला आहे आणि ज्या ठिकाणी मला ऑब्जेक्ट हवा आहे त्या ठिकाणी मी कॉपी करून घेतो. ओके, अशा प्रकारे आपण कॉपी करू शकतो ऑब्जेक्ट. तर अशा प्रकारे आपण कॉपी कमांडचा यूज करू शकतो. हे झाली आपली कॉपी कमांड. आता आपण पाहणार आहोत मिरर कमांड. मिरर कमांड पाहत असताना सुरुवातीला आपल्याला ऑब्जेक्ट सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर एंटर प्रेस करायचं आहे. मिरर लाईन सिलेक्ट करून घेऊ आपण. त्यानंतर इरेज सोर्स ऑब्जेक्ट इरेज करायचं आहे का, तर एंटर प्रेस करा. अशा प्रकारे हे ऑब्जेक्ट या ठिकाणी मिरर झालेलं आहे. ओके, आता आपण पाहणार आहोत रोटेट कमांडचा यूज. तर एखादी रेक्टँगल कमांडचा वापर करून एक रेक्टँगल ड्रॉ करून घेतो. तर आपल्याला रोटेट कमांडचा वापर पाहायचा आहे. आता रोटेट कमांड सिलेक्ट केल्यानंतर आपण ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. त्यानंतर एंटर प्रेस करूया. त्यानंतर एक बेस पॉईंट सिलेक्ट करावा लागेल. बेस पॉईंट सिलेक्ट केल्यानंतर आपण त्या ऑब्जेक्टला कोणत्या अँगलमध्ये मूव्ह करू शकतो अशा प्रकारे. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत स्केलिंग सिलेक्ट केल्यानंतर ऑप्शन आपण स्केल कमी किंवा जास्त करू शकतो ऑब्जेक्टचा. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला एक ऑब्जेक्ट सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर एंटर प्रेस करायचा. एंटर प्रेस केल्यानंतर एक बेस पॉईंट सिलेक्ट करायचा. त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट ज्या स्केलमध्ये पाहिजे आहे ते स्केल आपण टाकू शकतो. सपोज मला या स्केलचे हाफ हवा आहे तर मी 0.5 म्हणजे अर्धा स्केल करू शकतो. तर अशा प्रकारे त्याची साईजमध्ये व्हेरिएशन. तर अशा प्रकारे आपण स्केल पाहिलेला आहे. आता मी तुम्हाला स्ट्रेच बद्दल माहिती सांगतो. स्ट्रेचमध्ये सुरुवातीला एक आपण रेक्टँगल ड्रॉ करून घेऊ. अशा प्रकारे एक रेक्टँगल ड्रॉ केलेले आहे. आता मी स्ट्रेच कमांडचा वापर करून ऑब्जेक्टचे साईज चेंज करू शकतो. कंट्रोल प्रेस करा. त्यानंतर लाईन सिलेक्ट करा. मी 3 लाईन सिलेक्ट करत आहे. त्यानंतर एंटर प्रेस करा. तर अशा प्रकारे
ऑब्जेक्टला स्ट्रेच करू शकतो. अदरवाईज आपल्याकडे आणखी एक ऑप्शन आहे. स्ट्रेच करत असताना जर बेस पॉईंट मी या ठिकाणी सिलेक्ट केला तर त्याची साईज परत चेंज होईल. अशा प्रकारे आपण स्ट्रेच कमांडचा वापर करू शकतो. आता आपण पाहणार आहात रेक्टँग्युलर ॲरे. रेक्टँग्युलर ॲरे मध्ये एक रेक्टँगल ड्रॉ करतो. त्यानंतर रेक्टँग्युलर ॲरेवरती सिलेक्ट करतो आणि हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करून एंटर प्रेस करतो. तर हा झाला आपला रेक्टँग्युलर ॲरे. तर याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर आपण परत काय करू शकतो, आपण या डायरेक्शन मध्ये आपले जे रेक्टँगल्स ड्रॉ केलेले आहेत ते वाढू शकतो किंवा या डायरेक्शन मध्ये वाढू शकतो. एखादी ऑब्जेक्ट हा या एरियापेक्षा जास्त बाहेर गेला असेल त्यावेळेस आपण पॅनचा यूज करू शकतो. पॅनवरती सिलेक्ट करा, त्यानंतर आपण माऊसवरती क्लिक करून तो एरिया मूव्ह करून पाहू शकतो. तर अशा प्रकारे आपण ॲरे कमांडचा वापर पाहिलेला आहे. आता आपण या ठिकाणी फिलेट कसं प्रोव्हाइड करायचं हे पाहूया. फिलेट प्रोव्हाइड करत असताना तुम्हाला फर्स्ट ऑब्जेक्ट सिलेक्ट करावं लागेल. ड्रॉ करून घेतो. त्यानंतर फिलेट रेडियस टाकूया, त्यावरती 50 एंटर आणि सेकंडला आहे. फिलेट रेडियस सिलेक्ट करू. मी रेडियस घेत आहे 60 एंटर, त्यानंतर फर्स्ट लाईन सेकंड लाईन. तर हे झालं तुमचं फिलेट. तर आपण आता काय करू, झूम करून पाहूया. झेड एंटर, ए एंटर.
तुमची फिलेट. त्यानंतर आपण पाहणार आहोत कंट्रोल ए डिलीट. त्यानंतर आपण पाहणार आहोत ट्रिम. ट्रिम पाहत असताना काही ऑब्जेक्ट ड्रॉ करून घेऊया. आता आपण ट्रिम कमांडचा वापर करणार आहोत. ट्रिम कमांडमध्ये आपण सुरुवातीला ट्रिम कमांडवरती क्लिक करूया. त्यानंतर सर्कलला मी सिलेक्ट करून घेतो, एंटर प्रेस करतो. त्यानंतर आपण ट्रिम ऑप्शनचा वापर करून बाकीचे जे काही ऑब्जेक्ट आहेत ते ट्रिम करूया. तर हा जो एरिया आहे इनर साइड तो कट होणार नाही. आउटर साइडचा जो एरिया होता तो पूर्णपणे कट झालेला आहे. त्यानंतर इरेज सिलेक्ट केल्यानंतर आपण जो पार्ट डिलीट करायचा आहे किंवा रिमूव्ह करायचा आहे त्यावरती तुम्ही क्लिक करून एंटर प्रेस करा, तो पार्ट रिमूव्ह. आता आपण पाहणार आहोत ऑफसेट आणि एक्सप्लोड. सुरुवातीला आपण ऑफसेट पाहून घेऊया. ऑफसेट पाहत असताना तुम्हाला थ्रू मधून पाहायचं असेल तर थ्रू सिलेक्ट करा. त्यानंतर ऑब्जेक्ट, आणि डिस्टन्स तुम्ही तिथं टाकू शकता. 60 टाकले मी, एंटर. अशा प्रकारे ऑफसेट कमांडचा वापर करून ऑब्जेक्ट रिक्वायर्ड डिस्टन्स वरती मूव्ह करू शकता. परत एक वेळेस पाहूया. ऑफसेट क्लिक करा. एंटर प्रेस केल्यानंतर आपल्याला ही लाईन जी आहे ती मूव्ह झालेली दिसून येईल. त्यानंतर आपण पाहणार आहोत एक्सप्लोड. एक्सप्लोड पाहत असताना सुरुवातीला एक रेक्टँगल ड्रॉ करतो. यामध्ये तुम्हाला दिसेल की ॲट ए टाइम पूर्ण ऑब्जेक्ट सिलेक्ट होत आहे. हे पहा, ॲट ए टाइम काय होत आहे, पूर्ण ऑब्जेक्ट सिलेक्ट होत आहे. पण जेव्हा एक्सप्लोड कमांडचा वापर करेन त्यावेळेस हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करून एंटर प्रेस करतो. त्यानंतर हा ऑब्जेक्ट ॲट ए टाइम सिलेक्ट होणार नाही. अशा प्रकारे आपण ड्रॉ आणि मॉडिफाय कमांड्स पाहिलेले आहेत.